हॅलो फ्रेंड्स, मी मृणाल. वेलकम टू मृन्स कुकबुक. घरोघरी गणपती बाप्पा आलेले आहेत. त्यांच्या नैवेद्यासाठी आज आपण बनवणार आहोत झटपट बनणारे रवा बदाम मोदक. चला रेसिपी पाहूया. रवा बदाम मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, 2 टेबलस्पून साजूक तूप, 1/2 वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1/2 वाटी साखर, 4 चमचे दूध, थोडस साई त्याच्यामध्ये, 1/2 टेबलस्पून वेलची पूड आणि 2 टेबलस्पून बदाम पावडर. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नकात. आपण एक कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण आपला रवा ऍड करून घेऊयात. ह्याला छान आपल्याला रोस्ट करायचं आहे. रव्याला छान 2-3 मिनिट भाजून घ्या. त्याच्यामध्ये आता आपण तूप ऍड करणार आहोत. हा रवा छान गोल्डन कलरचा होतोपर्यंत छान परतून घ्या. ह्याच्यामध्ये आपण बदाम ऍड करून घेऊयात. बदामला पण आपण छान रोस्ट करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपलं डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते ऍड करून घेऊयात. डेसिकेटेड कोकोनट छान परतून घेऊ. तुम्हाला हवं तर डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही किसलेलं खोबरं पण वापरू शकता. ह्याचा खूप छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर ऍड करूया. तुम्हाला हवी असल्यास ह्याच्यामध्ये पिठी साखर सुद्धा ऍड करू शकतात साखरच्या ऐवजी. तुम्ही पाहू शकतात ह्याचा रंग बदलला आहे रव्याचा आणि रवा छान दाणेदार झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये दूध आणि थोडीशी साई मिक्स करून घेऊयात. तुम्ही ह्याच्यामध्ये 1/2 चमचा वेलची पूड ऍड करून घ्या. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडस केशरी सेन्स ऍड करू शकतात. आपण ह्याला आता 2 मिनिटं वाफ देऊन घेऊयात. थोडस हलवून घेऊयात. आता आपण हे गॅसवरनं उतरून घेऊयात आणि ह्याला थोडं थंड होऊन देऊयात. हे मिश्रण थोडस थंड झालेलं आहे. आवश्यक असल्यास आपण ह्याच्यामध्ये थोडस दूध किंवा तूप घेऊ शकतात. ह्याला एक छान बाइंडिंग मिळाला. मी 2 चमचे दूध ऍड करत आहे. ह्याला थोडस मिक्स करून घ्यायचे. 1 चमचा तूप, 1/2 चमचा छान मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता हे छान बाइंड होत आहे. आता आपण एका मोदकाच्या साचेच्या हेल्पनी ह्याला मोदकचा शेप देऊन घेऊयात. घट्ट प्रेस करून घ्या.
आपण ह्याला मोल्ड मधून बाहेर काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता ह्याला मोदकाचा शेप आलेला आहे। आता असेच मी बाकीचे सगळे मोदक करून घेते। हे सारण घट्ट भरून घ्या। असे आपले मोदक रेडी आहेत। गणपती बाप्पा मोरिया।